रस्त्यावर चालणारी गाडी इंधन संपल्यानंतर थांबते आणि जसं इंधन परत टाकलं जातं ती परत रस्त्यावर धावू लागते. मग इंधनामध्ये असं काय असतं की गाडी चालू लागते? जसं की मागील व्हिडिओमध्ये देखील तुम्ही पाहिलंच आहे की जनित्राच्या चालण्यानं विद्युत तयार होते. जनित्राची यांत्रिकी ऊर्जा विद्युत ऊर्जेत रूपांतरित होते ज्यामुळे आपल्याला वीज मिळते. प्रश्न हा आहे की जनित्र कोण चालवतं? त्यात देखील आपण इंधन टाकतो का ज्यामुळे जनित्राची पाती फिरू लागतात? तर असं म्हणणं योग्य ठरेल की इंधनात असं काहीतरी आहे जे विद्युत तयार करण्यात आणि गाडी चालवण्यात मदत करते. खरं तर इंधनात ऊर्जा असते जी जनित्र आणि गाडीच्या इंजिनाच्या संपर्कात येताच आपली ऊर्जा स्थानांतरित करते. याचा अर्थ सर्व खेळ ऊर्जेचा आहे. अगदी बरोबर, आपल्याला या जगात सर्व बाजूंनी ऊर्जेने घेरलेला आहे. आणखी एक उदाहरण घेऊयात. आपल्याला जेव्हा भूक लागते तेव्हा आपण जेवण करतो आणि जेवल्यानंतर आपल्याला लगेचच ताजेतवाने वाटते. अन्न आपल्याला वेगवेगळी कार्य जसं की अभ्यास करणे, खेळणे आणि चालण्यासाठी मदत करते. तर अन्न एक ऊर्जेचा स्रोत आहे ज्यामुळे आपल्या शरीराला शक्ती मिळते आणि आपण कार्य करून ती ऊर्जा उपयोगात आणतो. तर आपण ऊर्जा निर्माण करू शकतो का? उत्तर आहे नाही. आपण ऊर्जा निर्माण करू शकत नाही, ती नेहमी आपल्या आजूबाजूच्या जगात असते. आपण फक्त तिचा उपयोग करून एका रूपातून दुसऱ्या रूपात बदलतो. ऊर्जेचा हा नियम देखील सांगतो की ऊर्जा तयार किंवा नष्ट केली जाऊ शकत नाही, तर ती एका रूपातून दुसऱ्या रूपात बदलली जाऊ शकते. उदाहरणासाठी गतिज आणि स्थितिज ऊर्जा, ज्यांना इंग्रजीत कायनेटिक आणि पोटेन्शियल एनर्जी देखील म्हणतात. चेंडू घसरगुंडीवर वरती घेऊन जाण्यात आपल्याद्वारे काही कार्य केले गेले. कार्य केल्यामुळे उंचीमध्ये काही फरक पडला आणि कार्य स्थितिज ऊर्जेमध्ये बदलले गेले. याला हलका धक्का लागला तर चेंडूची स्थितिज ऊर्जा गतिज ऊर्जेमध्ये रूपांतरित झाली. असं समजा की समोर ठेवलेल्या काही लाकडाच्या मुळीवर हा चेंडू जाऊन आदळला आणि लाकडं पसरली, तेव्हा चेंडूच्या गतिज ऊर्जेने कार्य करून लाकडे पसरवली. चेनला समजून घेतलं तर लक्षात येईल की पहिल्यांदा कार्य स्थितिज ऊर्जेत रूपांतरित झालं, नंतर स्थितिज ऊर्जा गतिज ऊर्जेमध्ये आणि सर्वात शेवटी गतिज ऊर्जेने काही कार्य केले. हाच नियम जगात असलेल्या ऊर्जेचा देखील आहे, जी एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतरित केली जाते. या नियमाला ऊर्जा अक्षयतेचा नियम किंवा लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी असंही म्हणतात. आपण लक्षपूर्वक पाहिलं तर चालणाऱ्या सायकलपासून चालणाऱ्या गाडीपर्यंत, चालणाऱ्या आगगाडीपासून उडणाऱ्या विमानापर्यंत किंवा शिजणाऱ्या अन्नापासून अन्नातून मिळणाऱ्या शक्तीपर्यंत सर्वच ऊर्जेच्या अक्षयतेची उदाहरणे आहेत. ऊर्जेचे असे रूपांतरण दोन प्रकारे शक्य आहे, ज्यांना आपण ऊर्जेचे स्रोत असे देखील म्हणतो. प्रामुख्याने जगात ऊर्जेचे दोन स्रोत आहेत. पहिला पारंपरिक ऊर्जा स्रोत, दुसरा अपारंपरिक ऊर्जा स्रोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक ऊर्जा स्रोतांबद्दल जाणून घेऊ. ऊर्जेचे पारंपरिक स्रोत ते आहेत जे पूर्वापार वापरले जात आहेत, जसं की जीवाश्म इंधन किंवा फॉसिल फ्युएल्स, औष्णिक विद्युत प्रकल्प किंवा थर्मल पॉवर प्लांट, जलविद्युत प्रकल्प किंवा हायड्रो पॉवर प्लांट, जैव वस्तुमान किंवा बायोमास आणि पवन ऊर्जा किंवा विंड एनर्जी. पहिल्यांदा जीवाश्म इंधन म्हणजे काय ते पाहूयात. हजारो वर्षांपूर्वी जगात राहणारे सजीव पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली दाबले गेले. अवसादनाच्या या प्रक्रियेमध्ये काही सजीव पेट्रोलियममध्ये बदलले गेले आणि काही कोळशामध्ये. भारतात 70% ऊर्जेची गरज कोळसा, पेट्रोलियम, नैसर्गिक वायू यापासून भागवली जाते. कोळसा कार्बनचा एक खूप मोठा स्रोत आहे. कोळसा जेव्हा हवेमध्ये जाळला जातो तेव्हा हवेमध्ये उपस्थित असलेल्या ऑक्सिजनबरोबर कार्बनची अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड तयार होतो. पेट्रोलियममधून निघणारे वेगवेगळे घटक जसे की पेट्रोल, डिझेल इत्यादी वेगवेगळ्या प्रकारे उपयोगी पडतात. हाच कोळसा औष्णिक विद्युत प्रकल्पात वीज निर्मिती करण्यासाठी वापरतात. चला औष्णिक विद्युत प्रकल्पाचं कार्य नीट समजून घेऊ. औष्णिक विद्युत प्रकल्प पूर्ण विश्वात 50% जास्त वीज निर्मिती करण्यासाठी उपयोगात येतो. याचे प्रामुख्याने 5 भाग असतात. बॉयलर म्हणजे भट्टी,
टर्बाईन, कंडेन्सर म्हणजे संघनन यंत्र, जनरेटर म्हणजे जनित्र आणि ट्रान्सफॉर्मर म्हणजे रोहित्र. बॉयलरमध्ये कोळसा जाळला जाऊन वाहणाऱ्या पाण्याला गरम करून त्याची वाफ करतो. ही वाफ दाब वाढल्यानं टर्बाईनवर पडते आणि टर्बाईन फिरू लागतो. टर्बाईन एका लहान जनित्राशी जोडलेला असतो. जनित्र यांत्रिकी ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करून ऊर्जा रोहित्राच्या साह्याने ट्रान्समिशन लाईनद्वारे पुढे पाठवली जाते आणि वाफेचा पुन्हा संघनन करून पाण्यात रूपांतर करून उपयोग केला जातो. या माध्यमातून विजेची निर्मिती करणं सोपं आणि स्वस्त आहे, कारण पाणी आणि कोळसा सहजतेनं उपलब्ध होतो. परंतु कोळशाच्या जळण्यानं खूप प्रदूषण होते, जो याचा सर्वात मोठा तोटा आहे. पुढील पारंपरिक स्रोत आहे जलविद्युत प्रकल्प. जलविद्युत प्रकल्पात सर्वात आधी एक धरण म्हणजे डॅम बांधून पाणी अडवलं जातं. हे धरण नदीवर बांधलं जाऊ शकतं, जे बांधण्याआधी कित्येक प्रशिक्षणे असतात. धरणात उंचीमुळे साठवलेल्या पाण्यात स्थितिज ऊर्जा असते. नंतर एका विशिष्ट क्षेत्रातून पाणी खालच्या बाजूला सोडलं जातं. पाण्याची स्थितिज ऊर्जा येथे गतिज ऊर्जेत रूपांतरित होते. ही ऊर्जा खाली लावलेल्या टर्बाईनला फिरवते, ज्या टर्बाईनचं पातं पुढे लावलेल्या जनित्राला जोडलेलं असतं. जनित्र टर्बाईनच्या यांत्रिक ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर करते आणि ऊर्जा ट्रान्समिशन लाईनद्वारे पुढच्या बाजूला पाठवली जाते. या स्रोताचे हे फायदे आहेत की यात प्रदूषण होत नाही, खर्च देखील कमी येतो. परंतु यांचा सर्वात मोठा तोटा हा आहे की एक मोठं क्षेत्र धरण बांधल्याने बुडते. तेथे राहणाऱ्या लोकांना ते क्षेत्र सोडावं लागतं आणि त्याचबरोबर हवामानावर देखील परिणाम होतो. याच्याशिवाय आणखी एक पद्धत आहे ऊर्जा प्राप्त करण्याची, ज्याला जैव वस्तुमान किंवा बायोमास नावानं ओळखलं जातं. तुम्ही पाहिलं असेल की गावामध्ये शेण किंवा कापलेल्या पिकांचे अवशेष सुकवून जाळले जातात, जे इंधनासारखे वापरून अन्न शिजवले जाते. परंतु यांच्या ज्वलनाने धूर देखील खूप होतो आणि हवी तेवढी ऊर्जा मिळत नाही. जास्त ऊर्जा प्राप्त करण्यासाठी मोठमोठे बायोमास प्रकल्प उभे केले जातात. हे प्रकल्प उभे करण्यासाठी जमिनीत एक खड्डा खणला जातो, ज्याला डायजेस्टर किंवा पाचित्र म्हणतात. प्रकल्पाच्या तोंडावाटे शेण, पिकांचे अवशेष पाण्याबरोबर 1:3 या प्रमाणात टाकले जातात आणि मग डायजेस्टर बंद करून सोडून दिला जातो. बंद झाल्यामुळे डायजेस्टरमध्ये विनॉक्सी ऑक्सिडीकरण म्हणजेच अनएरोबिक ऑक्सिडेशन होतं, ज्यामुळे मिथेन, हायड्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन सल्फाईडसारखे वायू बाहेर पडतात, जे इंधन म्हणून उपयोगात आणले जाऊ शकतात. उरलेले खत निर्गम मार्गाद्वारे बाहेर काढून शेतीसाठी वापरले जाऊ शकते. शेवटचा स्रोत आहे पवन ऊर्जा. ज्या क्षेत्रांमध्ये हवा खूप जोरात वाहते, तिथे मोठमोठ्या पवनचक्क्या लावून पवन ऊर्जेचे जनित्राच्या माध्यमातून विद्युत ऊर्जेत रूपांतर केले जाते. तर हे झाले ऊर्जेचे पारंपरिक स्रोत, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्रोतांवर प्रकाश टाकला. पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अपारंपरिक स्रोतांबद्दल जाणून घेऊ.